पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय पणतूर तिठा। आमचे कोर्सेस बीकॉम विथ बँकिंग अँड इन्शुरन्स आणि BSc IT। आमची वैशिष्ट्ये स्वतंत्र कॉलेज इमारत, अर्हताप्राप्त अनुभवी शिक्षक, सुसज्ज इंटरनेटसह संगणक लॅब, व्यक्तिमत्व विकास आणि व्यावसायिक शिक्षणाची सोय, अतिरिक्त मार्गदर्शक व्याख्यानं आणि सेमिनार्सचं आयोजन, तसेच भविष्यातील नोकरीसाठी मार्गदर्शक व प्लेसमेंट सेल। 100% यशाची परंपरा। प्रवेशासाठी संपर्क 9921 095607 किंवा 8275 66 59 46। आपण पाहताय कोकण शाही चॅनल कोकणच्या समृद्धीचा। आपण आलोय कुडाळ या ठिकाणी। आपण पाहू शकतो उद्या राखी पौर्णिमा आहे। राखी पौर्णिमा म्हणजे रक्षाबंधन आहे आणि आपण पाहू शकतो की कुडाळच्या ठिकाणी स्टॉल्स उभारण्यात आलेले आहेत। राख्यांचे विविध प्रकारचे स्टॉल्स उभारण्यात आलेले आहेत। या स्टॉलमध्ये विविध प्रकारच्या राख्या देखील मांडण्यात आलेल्या आहेत। आपण या स्टॉलचे कर्ता धरता आहेत त्यांच्याकडे जाऊया। सर, आपण कुठे राहता? सर, कुडाळचे स्थायिक आहे। सर, आपण हाच व्यवसाय करता की ह्याच्यापेक्षा पण? माझं प्रियंका कॉस्मेटिक म्हणून शॉप आहे। कॉस्मेटिकचा व्यवसाय आहे 1996 पासून। त्या अगोदर 2 वर्ष 1994 पासून मी राखीचं स्पेशल दुकान लावतोय। आता जवळजवळ 28-29 वर्ष झाली। म्हणजे त्यावेळी साधारण 25 पैसे एक राखी, 50 पैसे एक राखी त्यावेळी विकली जायची। तिथून आता जे सुरू झालं आहे ते आता 10 रुपयापासून साधारण 100-120 रुपयापर्यंत राख्या वेगवेगळ्या प्रकारच्या कड्यांच्या म्हणा किंवा लाईटच्या म्हणा, म्युझिकच्या म्हणा, अशा वेगवेगळ्या प्रकारे आता 100-150 पर्यंत राख्या आमच्याकडे विक्रीसाठी असतात। जवळपास 1000च्या वर व्हरायटीज असतात आणि हा व्यवसाय अतिशय सुंदर प्रकारे चालतो। त्यामुळे त्याचे स्टॉल आता कुडाळमध्ये जर बघितलं तर दिवसेदिवस एक स्टॉल वाढत असतो। आज जवळजवळ 15 स्पेशल राखीचे शॉप लागलेले आहेत। त्या व्यतिरिक्त स्वतःच्या दुकानात जे असतात राखी विक्रेते ते जवळजवळ 30 ते 40 आहेतच। त्या व्यतिरिक्त जवळजवळ 15 स्टॉल स्पेशल राखीचे लागलेले आहेत। अतिशय चांगला व्यवसाय आहे। 5 रुपयापासून 150पर्यंत राख्या विक्रीसाठी आमच्याकडे असतात। आता स्टॉक शेवटचा दिवस असल्यामुळे आज 19 दिवस झाले। 19 दिवस दुकान सुरू आहे, तर आता बराचसा स्टॉक कमी झालेला आहे। संपूर्ण दुकान पूर्ण भरलेलं होतं आणि अतिशय सुंदर प्रतिसाद मिळतो। मी हा व्यवसाय गेली 29 वर्ष करतोय। खरंच ज्याप्रमाणे हा सण बहीण भावाच्या नात्याचं प्रतीक म्हणून ओळखला जातो, त्याचप्रमाणे एखाद्या गरिबाच्या उदरनिर्वाहाचं साधन म्हणून हा सण देखील अशा प्रकारे साधन म्हणून देखील हा सण आहे। आपण पाहतोय सरांनी सांगितल्याप्रमाणे 19 दिवस झाले त्यांनी हा स्टॉल उभारून। या स्टॉलमध्ये आपण पाहू शकतो की वेगवेगळ्या व्हरायटीजच्या राख्या आहेत। आजचा शेवटचा दिवस आहे, उद्या रक्षाबंधन आहे। आपण पाहतो या स्टॉलवर गर्दी आहे, त्यामुळे लवकरात लवकर बहिणींनी या स्टॉलवर या आणि आपल्या भावाच्या आवडीची राखी इथून घेऊन जा। आपण पाहू शकतो येथे ज्याप्रमाणे लहान मुलांच्या आवडीच्या राख्या आहेत त्याचप्रमाणे मोठ्यांच्या आवडीच्या देखील राख्या इथे, त्यामुळे लवकर या स्टॉलला भेट द्या आणि इथून राख्या घेऊन जा।
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.